जे आम्ही पहिली डेट अनाउन्स केली की तुम्ही तुमचो आकाश कंदील इको फ्रेंडली आकाश कंदील घरान केल्लो आकाश कंदील घेऊन पर्रा येवचो आणि तो डिस्प्ले करचो आणि तेका सांचे बरो प्रोग्राम आसून तेका प्राइजीज आहा वो आम्ही एक दीस पयली प्रीपोन केला. प्रीपोन नॉट पोस्टपोन, प्रीपोन बिकॉज ऑफ दिवाळी जो आम्ही सगळे चिंताले की 1 तारखेर आहा ती दिवाळी 31स्टार म्हणून सांगलेली आहा. आमकां कळोन येयल्या की दिवाळी इज ऑन 31st आणि नारकासूर जो आहा वो 30 तारीख जातलो. आम्ही एक दीस पयली 29 आमचे फेस्टिवल ऑफ लायट्स जे आहा जो उजवाड जाता पर्रान त्या दिसा ऑफ 4000 आकाश कंदील. सो वी वॉन्ट people to participate in this festival of lights. We want people to make the Akash Kandils and come to Parra with them. That is on 29th Sokai 10:30 start. A festival Sokai 10:30 start and this festival will continue till रातचे 12-12:30 बसून. Festival of lights 29th of this month, that is 29th of October 10 AM onwards. Program will start in the evening at 7 PM. Celebrity भी आले तो तुम्ही Celebrity ha same. They will come one day before.